नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत जर आपल्याला खोकला झालेला असेल किंवा आपल्या छातीमध्ये कफ साठून राहिलेला असेल तर हा खोकला आणि कफ आपण कशा प्रकारे अगदी घरच्या घरी साधेसुधे उपाय करून कसा घालवू शकतो ते आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत। तर मित्रांनो, आपल्याला जर खोकला झालेला असेल आणि छातीमध्ये खूपच कफ साचलेला असेल तर त्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये 2 असे उपाय बघणार आहोत की ज्यामुळे तुमचा खोकला आणि छातीमध्ये झालेले कफ एका दिवसात नक्कीच गायब होतील। तर यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ, त्यानंतर कांदा आणि ही आहे दालचिनी। या तिघ वस्तूंचा आपल्याला कफ घालवण्यासाठी किंवा खोकला घालवण्यासाठी खूपच फायदा होतो। तर चला आपण यापासून काय तयार करू शकतो ते बघूया। पण त्यापूर्वी आपण जर हेल्थ अँड एज्युकेशन हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओ बघताना खाली लाल रंगामध्ये जे सबस्क्राईब हे बटन दिसतंय त्याला क्लिक करा आणि बेल या आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच असेच आरोग्याविषयीचे व्हिडिओ बघण्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील। तर मित्रांनो, बघूया। दालचिनी आणि सुंठ या 2 वस्तूंचे 1-1 चमचा पावडर घ्यायची आणि ती 1-1 चमचा पावडर घेतल्यानंतर 3 कप पाण्यामध्ये ती मिक्स करायची। 3 कप पाण्यामध्ये मिक्स केल्यानंतर त्याला गॅसवर आटवण्यासाठी ठेवायचं। गॅसवर आटवण्यासाठी ठेवल्यानंतर ज्या वेळेला हे 1 कप पाणी शिल्लक राहील त्यावेळेला गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण चांगलं गाळून घ्यायचं। आणि हे गाळल्यानंतर हे मिश्रण सकाळी अर्धा चमचा आणि संध्याकाळी अर्धा चमचा जर आपण घेतलं तर आपला खोकला आणि छातीमध्ये झालेले कफ हे नक्कीच गायब झालेले असतील। त्यानंतर दुसरा उपाय आपण करू शकतो कांदा या कंदापासून। तर कांद्याचा आपण 5 ते 6 चमचे रस काढायचा आणि तो रस पिल्यानंतर त्यावर अर्धा किंवा 1 ग्लास पाणी की जे गरम केलेलं असेल ते आपल्याला प्यायचं आहे। 1 मिनिटात खोकला आणि छातीतील कफ यामुळे गायब होतील। तर हे असे 2 घरगुती उपाय जर आपण केले तर आपल्या छातीमध्ये झालेले कफ आणि असलेला खोकला नक्की म्हणजे नक्की गेल्याशिवाय राहणार नाहीत। धन्यवाद।